श्री राष्ट्रवादी जय संतोषी माता संस्था नवेवाडे आम्ही सगळ्यांनी मिटींग घेतली आणि हे कोविड-19 ही महामारी हा त्याच्या खातीर आम्ही देवूळ बंद दवरला आणि भटजी आमचो पुजारी पूजा करचो ना। आम्ही जे लोक येतात त्यांना सोशल डिस्टन्सिंग धरून त्यांच्यानी आपले वटपौर्णिमा वर्सा पद्धतीने जी वटपौर्णिमा जाता ती त्यांच्यानी आपण फेरे मारून आपण वचचें। आमचे देवान पूजा ही जावची ना आणि भटजी भायर येवचे ना। असे कितले लोक असे वांगडा वतात? वांगडा लोक आम्ही एक दोग तीन जाण सोडटा, वांगडा गर्दी करपाक दिना आणि वर्सा पद्धतीने तितले लोक येताले पळय तितले लोक हे फावटी येवंक ना, स्लो लोक येता आणि आम्ही सोशल डिस्टन्सिंग धरूनच त्यांची पूजा करपाक दिता।